हा घरभर या हळदीच्या पानाचा सुगंध आणि काकडीचा सुगंध येलो. हा आता आपण बघूया. 1 2 3 हे बघा, मस्त असे पातोळे आपले गरमागरम तयार असत. पटकन खाऊ घ्या, कोणाकोणाक होय ते. किस बाई किस, काकडी किस. हॅपी बर्थडे टू मी, हॅपी बर्थडे टू मी. बघा आपली पातोळी. आणि हे बघा, हे जे शिरा दिसतात ना, ते काकडीचे शिरा दिसतात मध्ये मध्ये. आता असं खरी म्हणजे पातोळ्यांची खरी मजा ना, ते गरम गरम असताना खातानाचीच. त्याच्यामुळे जसं तुम्ही करशात तसं पटकन नैवेद्य दाखवून घेऊया नागपंचमीचो, नागोबा देवाचो. आणि नंतर मग पटापट एक एक करून पातोळे याच्यावर तुपाची धार सोडून एकेका देऊये. नमस्कार, मी सरोज. परब किचन मध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. श्रावण महिनो इलो, आणि श्रावण महिनो इलो की सगळ्यात पहिलो सण येता तो आपलो नागपंचमी. आणि नागपंचमीक आपण नैवेद्य म्हणून काय बनवतो? बरोबर, पातोळे. कोकणातल्या घराघरामध्ये बनवले जाणारे पारंपरिक पातोळे. तेच पातोळ्याची रेसिपी आज मी तुमच्यासाठी घेऊन इलय. तसे तर 1-2 प्रकारचे पातोळे आम्ही गेल्या वर्षी असे 2-3 वर्ष सलग टाकलो. पण ह्या वर्षीची पातोळी आहे ना, त्याच्यामध्ये थोडंसं नवीन ट्विस्ट घेऊन इलय. आजच्या या पातोळ्यामध्ये मी वापरतेलंय हे गावठी हिरवेगार काकडे. तसं तर ना मोठे मोठे जी तवसा असतात ना आपल्या गावाकडे ती वापरतात, पण ही सर काही अजून गावनत नाही. त्याच्यामुळे मी हे छोटे छोटे 2 गावठी काकडे आणले आणि ते आता मी तासून घेतलंय. आणि त्याच्यानंतर मी त्या किसून घेतलंय. चला आता हे बघा, ह्या काकड्यांची वरची साल असतं ना, ती काढू बाई. या गावठी काकड्यांची एक गंमत असतं माहितीये तुमका. हे काकडे ना तसे कडू पण निघतात. त्याच्यामुळे काय करू, हे तासून घेऊच्या आधीच ह्यांका जरा वायच असा सूर्यन कापून बघूया. पण मी आज उलटी प्रोसेस करते, पण मी चाखून बघतलंय नक्की की ही काकडी कडू काय गोड. नाही तर काय होतं माहितीये, कडू काकडी मी जर ह्याच्यात किसलंय तर आपले पातोळे होतले कडू. आता बघूया काकडी कडू असा की नाही. आता हे देठाकडसून मी कापून घेतलंय आणि वाय त्याचा तुकडो आणि खाऊन बघताय. गोडा. आता हे दुसऱ्या सुद्धा काकडीचा वायस तुकडो कापते आणि तो सुद्धा मी खाऊन बघतोय. चला आपली टेस्टिंग संपलेली आहे. आता हे 2 काकडे आपण किसून घेऊया. किस बाई किस, काकडी किस. आता ही काकडी किसून घेऊया आणि ते डायरेक्ट मी ह्या कढईतच किसले, कारण नंतर मग परत त्या का दुसऱ्या टोपात मिक्स करा, भांडी जास्त होतात ना. असं म्हणजे ही भांडी थोडी कमी करण्यासाठीचा प्रोसेस आहे. मी वायस ही ना मोठं स्लायसरनच काकडी किसून घेते, कारण त्याच्यामुळे ना काकडीची रेषे जेव्हा आपल्या पातोळ्यामध्ये येतात ना, ते खूप छान दिसतात म्हणून. आता आपल्या काकडीचं एवढं किस निघालो आणि हे बघा असं दाबला ना तर काकडीत बघा केवढा पाणी सुटता. म्हणून ह्याच्यात ना वेगळा पाणी घालूची गरज नाही. आता ह्या काकडीच्या किसामध्ये आपण गूळ घालून घेऊया. आपण हिसात जवळजवळ मोठी 1 वाटी गूळ घेतला. तुमच्या चवीनुसार तुम्ही कमी जास्त घेऊ शकता. आता गूळ किती घालू होय ना, तर तुमच्या काकडीच्या किसवर जर कमी घातल्यात तरी सुद्धा काय होताना माहितीये, कमी गोड होतले पातोळे. आता ही मिक्स केलेली आपण गूळ आणि काकडी जे मिक्स केलं ना, त्याका आता आपण गॅसवर ठेवूया आणि वायस त्याका एक जीव करून घेऊया. आता गॅस पेटवूया. आता गूळ आणि काकडीचा जो किस आहे ना, तो आपण ह्याच्यात विरघळून घेऊया. हे बघा गूळ असा आपला वितळता. ह्याचा पाणी सुटला ना काकडी आणि गुळात, ह्याच पाण्यामध्ये आपण तांदळाचा पीठ घालून आपला पातोळ्यांचा पीठ तयार करूचा. एरवी पारंपरिक पातोळे जे दुसऱ्या पद्धतीत मी दाखवलेले ना, त्याच्यामध्ये काय करतात, जसं आपण सारण बनवतो ना मोदकाचा, तसा सारण बनवतात आणि मोदकाच्या पिठासारख्याच पीठ वाफवून घेतात तांदळाचा पीठ. पण ह्याच्यात थोडंसं मी सांगले ना ट्विस्ट हे वेगळ्या प्रकारचे पातोळे पण लागतात एवढे भारी ना, काय तुमका सांगू. तुम्ही एकदा नक्की करून बघा. बघा ह्या पाण्यात उकळी इली. आता आपण गॅस करूया बंद आणि ही कढई खाली उतरून घेऊया. आता गूळ म्हटल्याबरोबर थोडासा चवीपुरता मीठ घालूया. आता ह्याच्यात चव वाढवण्यासाठी मी वेलची पूड घालून घेतलाय. ती सुद्धा आपण आता मीठ आणि वेलची पूड घालून ढवळून घेऊया. मीठ आणि वेलची पूड सगळीकडे लागा होई ना, म्हणून आता ढवळून घेऊया. आता ह्या थोडा थोडा करून आपण पीठ जेवढं अंदाज येत तेवढं
हे सर आपला माप नाही हा, हे सर आपला अंदाज कामा घेताला. असं ढवळून घेऊया. थोडा थोडा एकाच टायमाक सगळा घालू सारख्या नाही. अंदाज पंचमी एवढं पीठ घेतलंय. आता थांबा, हातान वायच करतय, मिक्स करून घेतय म्हणजे माका अंदाज येत की पीठ केवढा पातळ आणि केवढा घट्ट. आता हे बघा एवढा बरोबर आहे, कारण हे ना आपण थापून घेऊया म्हणून. आता हे का आपण असं मिक्स करून घेतलंय. आता ह्या पिठाक ना आपण 5 मिनिटं वाफवून घेऊया, कारण ह्या कसं आपण असा एरवी जसा करतो ना, पाणी गरम पाण्यात मिक्स करून पीठ नाही केला ना म्हणून. चला आता आपण गॅस पेटूया. आता ह्याच्यावर ह्याच ताट मी ठेवते, वाफ काढून घेऊया 5 मिनिटं. गॅस बाय स्लोच ठेवूया. आता ही पातोळ्याची हळदीची पानं असत, तर ती मी अगोदरच स्वच्छ धुवून घेतलंय पाण्याने. आणि आता काय करूया माहिती, ही कापून घेऊया. हे वायचो जो देठाकडचा भाग असता ना, तो असं कापून टाकूया. इस्लो सुद्धा देठाकडचा भाग कापून टाकूया. माझ्याकडे 4 पानं असत, ही माका बाजारात गावली हा ती. आता ही अशी कापून घेऊया आणि मधोमध जेवढे पातोळे होय ना त्याच्यासाठी ह्याची बघा. आता मी ह्या मोठा पाना वाईस म्हणून ह्याचे 3 भाग करून घेते. हे बघा ह्याचे मी असे 3 भाग केले. ह्या आता वाईस छोटा पाना. आता ह्याचे इकडचा कापूया, इकडचा कापलेला. ह्याचे पण मी 3 भाग करून घेते. हे बघा अशी ही 3 4 5 6 7 8 ह्याचे 8 पातोळे होतले. एवढी पानं मी कापून घेतले. चला आता 5 मिनिटं झालेली आहे, आपण गॅस बंद करून घेऊया. हे बघा आपला पीठ आता मस्त असा पातोळ्यासाठी तयार झालेला आहे. आता आपणाक जास्त काही करूची गरज नाही. आता ह्या पीठ वाईस थंड होणे, एकदम गरम गरम आहे ना, तोपर्यंत आपण काय करूया, ही पानं तर आपण कापून घेतलेली आहेत ना, पण आपण अजून एक गोष्ट लागतली पातोळ्यासाठी. ही जर आपण पाणी तापत ठेवूया, कारण पातोळ्या आपण वाफवून घेऊच्या 10 मिनिटं. मग ह्या पीठ सुद्धा वाईस थंड होताला, म्हणजे ह्याच्यावर आपण थापू शकतो. तर तोपर्यंत चला गॅसवर आपण पाणी ठेवून घेऊया. आता आपण पातोळे वाफवण्यासाठी या पाणी ठेवूया आणि त्याच्यावर पाणी लवकर गरम होण्यासाठी, उकळी येण्यासाठी आपण त्याच्यावर या झाकण ठेवूया. सेकंड लास्ट स्टेज, पानांका ह्या वाईस तेल लावून घेऊया असा, कारण जर तेल नाही लावला ना त्याच्यामुळे काय होतं माहितीये, जे पातोळे आपण वाफवल्यानंतर ना व्यवस्थित असे निघतात पानामधनं, वेगळे होतात. म्हणून ह्या तेल लावच वया, नाही तर हे पानांका चिपकन रवतले. त्यांका मी असा तेल लावून घेते हाताच्या बोटान. पान कसा मोठा म्हणून मी वाईस मोठं गोळं घेतलंय आणि हे असं थापू होय बोटांच्या सहाऱ्या. आणि वाईस असं जाडसर नाही हा, वाईस असं पातळच. आता हे छोटे मोठे, जसं आता ह्या पान छोटा आहे ना, मग मी ह्यो छोटो गोळं घेते हातात आणि त्याका वाईस तेल लायते. आणि ह्यो गोळं आपण असो दोन्ही बाजून, चारी बाजून असो थापून घेऊ ह्या पानांका. पीठ या ना बाहेर जात असत ना, तर हाताच्या बोटानं असं ऍडजस्ट करत जाऊया. म्हणजे बघा आतमध्ये असा ढकलून घेऊया. जसं मी मगाशी सांगले ना तुमका, वाय जशी जागा ठेवूया, म्हणजे दुबडताना ह्या पीठ बाहेर नाही येला पाहिजे. ह्याच्यात ना गुळ आणि खोबऱ्याचं सारण नाही हा, पण ह्याच्यात एक गोष्ट मात्र नक्की आहे, ती म्हणजे चव. आणि ती चव कशी येते माहिती आहे, आपली काकडी आणि गुळाचं जो आपण पाणी केला ना तयार, त्याच्यामुळे. मग हे पातोळे तुम्ही ह्या वेळेस नक्की करून बघा. एक वेगळी चव ज्यांका अनुभव घेऊची असतात ना त्यांनी. आता मी दुबडायच्या आधी काय घेतलं माहितीये, माझे हात जरा ओले करून घेतले पाण्यात. आणि त्याने काय करतंय, हे गोळे जे आहात ना त्यांना जरा वायच असा पातळ थापतंय. नाहीतर जर जाडसर थापले ना तर ते जाडसर लागतले आपले हळदीच्या पानातले पातोळे. आपण कसं मेकअप केल्यानंतर वाईच टचअप करतो फाउंडेशन लावून, म्हणजे मेकअप असं व्यवस्थित दिसा होय, तसा पण ह्या पातोळ्यांका वाईच मी शेवटचं टचअप करून घेते पाण्याच्या हातात. म्हणजे हे जाडसर झाले ना तर त्याची चव लागायची नाही. आणि आता चला करूया पानांका दुमडूची सुरुवात. ही जर पाणी उकळलेला तर मी गॅस बंद केलंय. आता हे बघा मधोमध हे पानांची शिरा दिसता ना, ती सर आपण मधोमध दुमडून असा हातान दाब देऊन घेऊया, वाईच हलक्या हाताना. आता हे बघा बाकीची सगळी पानं मी अशी दुमडून घेते. दुमडताना जी माका असं वाटतं ना की मी आता कधी एकदा ह्यांका वाफायतय आणि खातय.
एकावर एक अशी हळदीची पानं ठेवून घेऊया, अशी उलटी सुलटी, म्हणजे सगळ्यांना कशी वाफ व्यवस्थित लागावी ना. आता हे बघा पाणी उकळलेला, जवळ या लवकर या. आता जशी मी तुमका टीप दिलेली ना, वाफ व्यवस्थित एकसारखी लागावी म्हणून हे 2 सरळ रेषेत येऊ आहे ह्याचे हँडल. आणि मग हे का आता आपण करूया झाकण बंद आणि वाट बघूया आता 10 मिनिटं. हे बघा आपले हळदीतल्या पानातले पातोळे ना वाफलेले आहेत. जर तुमका 10-15 मिनिटं कळत नसतील ना, तर हे बघा या पानांचा कलर ना हिरवा असा ना, तो असं ब्राऊन झालेलो. आता आपण ह्या दोघांची जोडी जी आहे ना ती वेगळी करून घेऊया आणि खाली काढून घेऊया. आता हा घरभर या हळदीच्या पानाचा सुगंध आणि काकडीचा सुगंध येलो. आता एक एक असं चिमट्यान मी काढून घेत आहे. हा आता आपण बघूया, एक उघडून बघूया कसं आतमध्ये शिजलो आते. 1 2 3 हे बघा मस्त असे पातोळे आपले गरमागरम तयार असत. पटकन खाऊ घ्या कोणाकोणाक होय ते. तुमका तर परब किचन खया आता माहितीच आमच्या घरी. ते का मी असं सरळ करून घेते. आता तुमका कापून दाखवते. हॅपी बर्थडे टू मी, हॅपी बर्थडे टू मी, हॅपी बर्थडे टू मी, हॅपी बर्थडे टू मी. बघा आपली पातोळी. आणि हे बघा हे जे शिरा दिसतात ना ते काकडीचे शिरा दिसतात मध्ये मध्ये. आता असं खरी म्हणजे पातोळ्यांची खरी मजा ना ते गरम गरम असताना खातानाचीच. त्याच्यामुळे जसं तुम्ही करशात तसं पटकन नैवेद्य दाखवून घेऊया नागपंचमीचो, नागोबा देवाचो. आणि नंतर मग पटापट एक एक करून पातोळे याच्यावर तुपाची धार सोडून एकेका देऊये. आपले असे गरमागरम हळदीच्या पानातले पातोळे तयारच. ह्यावेळी मी पारंपरिक पद्धत नाही फॉलो केलंय. जशी की काय करतात मोदकाचं सारण आणि मोदकाची उकड जशी काढतात ना तशीच बनवतात. पण ह्यावेळेला मी थोडंसं ट्विस्ट केलंय. काकडी आणि गुळचा जो मिश्रण आहे ना त्याच्यामध्ये हे पातोळे बनवले. ते तुम्ही सुद्धा नक्की बनवून करा आणि माका सांगा की कसे लागले. आणि जाता जाता अजून एक गंमतीची गोष्ट तुमका सांगू. माझ्या आत्याकडे ना नागोबा असतात. तुमका असं वाटतं ना की औसोयो गौरी गणपतीकच करतात आपल्या सगळ्यांकडे, पण माझ्या आत्याकडचं औसोयो नागपंचमीक असतात, नागोबांचं औसो असतं. तर तुमच्याकडे सुद्धा नागोबांचं औसो असतात तर खाली कमेंट करून नक्की सांगा. आणि हे पातोळे नक्की लाईक करा, शेअर करा आणि तुमका जर वाटला तर करून आमका नक्की पाठवून द्या. चला